निवडणूक उत्तर गोंयाची आताच मय मतदारसंघाचो रिजल्ट आता डिक्लेअर झाला आणि त्या रिजल्टात आमचे भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार सरवण कारापूर आणि मय हे दोन्ही उमेदवार जैतिवंत झाल्या। ह्या जैतिवंताचे सगळे श्रेय जे आहा ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांक वता। हे आमचे कार्यकर्ते जे दीस रात मेहनत केले, अथक परिश्रम त्यांनी घेतले, त्या परिश्रमाचे फळ म्हणून आयचो हो विजय आसा। तो मागीर बुथावयलो कार्यकर्तो जावं किंवा आमदाराच्या पर्यंत जे उच्च पदाचेर आसलेले कार्यकर्ते सगळे दीस रात झटले, त्यांच्यानी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचे फळ म्हणून हे जैत आसा। त्या खातीर हे जैत हांव सगळ्या कार्यकर्त्यांक समर्पित करता। आणि एक ह्या मय मतदारसंघातल्या सगळ्या जनतेन दाखोवन दिले की मय मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ हो भारतीय जनता पक्षाचो बाले किल्ला आसा। ह्यान फुडें सुद्दां आमी ह्या मतदारसंघात काम करतले आणि भारतीय जनता पक्षाचे ह्या जे स्थान जे आहा ते उच्च पदाचेर व्हरतले।